Hello students, in this lecture we will discuss the concept of variance, standard deviation and coefficient of variation. So first we see the variance. So the lower bound of mean square deviation is called as a variance. We know the definition of mean square deviation. What is the mean square deviation? Mean square deviation about A is nothing but summation of fi into xi minus a bracket square upon n. Mean square deviation about a आपल्याला माहित आहे की it is the arithmetic mean of square of deviations of the observation from point A. तिथे काय म्हणले हे mean square deviation चा लोअर बॉन्ड म्हणजे हे mean square deviation कमीत कमी कधी असतं तर आपण प्रॉपर्टी पाहिलेली आहे mean square deviation ची. हे mean square deviation हे मिनिमम कधी असते जर a इज इक्वल टू मीन असेल तर. जर तसं झाला की मीन स्क्वेअर डेव्हिएशन मध्ये तुम्ही a इज इक्वल टू मीन ठेवला तर मीन स्क्वेअर डेव्हिएशन हे मिनिमम असतंय. म्हणजे तो काय झाला मीन स्क्वेअर डेव्हिएशनचा लोअर बॉन्ड झाला आणि त्यालाच काय म्हणलेलं आहे व्हेरियन्स म्हणलेलं आहे. त्यामुळे मग व्हेरियन्सची डेफिनेशन काय होईल? सो variance is defined as arithmetic mean of squares of deviations of all the observations from a mean. It's the same definition as a mean square deviation. मीन स्क्वेअर डेव्हिएशनची डेफिनेशन ही डेफिनेशन काय सेम आहे. तिथं काय म्हणले आपण डेव्हिएशन्स ऑफ ऑल ऑब्झर्वेशन फ्रॉम पॉईंट ए म्हणले. इथं काय म्हणायचं डेव्हिएशन्स ऑफ ऑल ऑब्झर्वेशन फ्रॉम अ मीन म्हणजे अबाउट ए च्या ऐवजी फ्रॉम अ मीन म्हणजे ए इज इक्वल टू मीन ठेवला तर हा काय होतो लोअर बॉन्ड होतो मीन स्क्वेअर डेव्हिएशनचा आणि मीन स्क्वेअर डेव्हिएशनच्या लोअर बॉन्डलाच काय म्हणलेलं आहे व्हेरियन्स म्हणलं आणि व्हेरियन्स इज द वन ऑफ द मेजर्स ऑफ डिस्पर्शन. ओके तर मग फॉर्म्युला काय येईल बघा व्हेरियन्स इज इक्वल टू सिग्मा स्क्वेअर इज नोटेशन फॉर व्हेरियन्स. ओके and what is the formula summation of fi into in bracket xi minus x bar square upon n. It is the same. Instead of a we have to put here x bar, so we get the variance. Okay, so this is the definition of variance. It is the arithmetic mean of square of deviations of observation from a mean. मीन पासूनच्या डेव्हिएशनच्या स्क्वेअरचा अर्थमेटिक मीन म्हणजे काय असतो व्हेरियन्स असतो. ओके नाउ here we will see that here unit of variance and unit of data are different. For example, if data are in centimeter then variance will be in centimeter square because of here xi minus x bar square, so variance will be in centimeter square. This drawback is overcome by taking the positive square root of variance and it is called as the standard deviation. म्हणजे याच्यामध्ये एक ड्रॉबॅक काय पहा की जर तुमच्या डेटामध्ये जे ऑब्झर्वेशन्स आहेत ती जर ऑब्झर्वेशन जर सेंटीमीटर मध्ये असतील तर व्हेरियन्स काय येणार आहे तुमचा सेंटीमीटर स्क्वेअर मध्ये येणार आहे कारण इथं ऑब्झर्वेशनच्या डेव्हिएशनचा स्क्वेअर आहे त्यामुळं युनिट सुद्धा काय होणार आहे स्क्वेअर मध्ये जाईल. त्यामुळे डेटा एका युनिटमध्ये आणि जो मेजर्स ऑफ डिस्पर्शन आहे व्हेरियन्स त्याचं काय होणार युनिट वेगळे येणार आहे. म्हणजे युनिट डेटाचं युनिट आणि व्हेरियन्स युनिट हे वेगवेगळे येईल आणि मग आपल्याला ते प्रॉपर व्हेरिएशन किती आहे हे आपल्याला नीट सांगता येणार नाही. म्हणून हा जो ड्रॉबॅक आहे तो ओव्हरकम कसा करायचा याचा आपण स्क्वेअर रूट घेतलं की हा जो ड्रॉबॅक आहे सेंटीमीटर स्क्वेअर होण्याचा किंवा युनिटचा स्क्वेअर होण्याचा जो ड्रॉबॅक आहे तो ड्रॉबॅक निघून जाईल आणि म्हणून याचं स्क्वेअर रूट घेतलं तर हा नवीन मेजर्स ऑफ डिस्पर्शन डिफाईन केलेला आहे आणि त्याला म्हणलेलं आहे स्टँडर्ड डेव्हिएशन. ओके सो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ स्टँडर्ड डेव्हिएशन? स्टँडर्ड डेव्हिएशन इज डिफाइंड ॲज positive square root of arithmetic mean of square of deviations of all observation from a mean. इथे सेम डेफिनेशन बघा ही डेफिनेशन सेम आहे. त्याला काय जोडलेलं आहे अर्थमेटिक मीनच्या अगोदर काय म्हणलेलं आहे पॉझिटिव्ह स्क्वेअर रूट ऑफ. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट वी टेक अ पॉझिटिव्ह स्क्वेअर रूट. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक स्क्वेअर रूटचे दोन व्हॅल्यू असतात एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह. इथे कुठले घ्यायचे आपण पॉझिटिव्ह. बाय डेफिनेशन स्टँडर्ड डेव्हिएशन मध्ये आपल्याला स्क्वेअर रूट घेताना ते काय घ्यायचं आहे पॉझिटिव्हच घ्यायचं आहे. त्यामुळं ह्या व्हेरियन्सचं पॉझिटिव्ह स्क्वेअर रूट म्हणजे काय असते स्टँडर्ड डेव्हिएशन असते. इट इज द सेम डेफिनेशन फक्त त्याला जोडलेलं आपण पॉझिटिव्ह स्क्वेअर रूट ऑफ बाकी पुढचा सेम पार्ट आहे अर्थमेटिक मीन ऑफ स्क्वेअर्स ऑफ डेव्हिएशन्स ऑफ ऑल ऑब्झर्वेशन फ्रॉम मीन. ओके तर फॉर्म्युला काय होणार आहे मग हा व्हेरियन्सला आपण सिग्मा स्क्वेअर म्हणतो
याला काय म्हणणार आपण रूट घेतल्यामुळं सिग्मा. सो सिग्मा इज द स्टँडर्ड नोटेशन फॉर स्टँडर्ड डेव्हिएशन. ओके, एसडी साठी हे काय स्टँडर्ड नोटेशन आहे. व्हॉट इज द फॉर्म्युला? इज द सेम फॉर्म्युला, स्क्वेअर रूट ऑफ दिस समेशन ऑफ एफ आय इंटू ब्रॅकेटमध्ये एक्स आय एक्स बार स्क्वेअर अपॉन एन. हे जे आपण फॉर्म्युले लिहिलेले आहेत, हे फॉर्म्युले फॉर डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशनसाठी लिहिलेले, लक्षात घ्या. जर तुमचं इंडिव्हिज्युअल ऑब्झर्वेशन असेल तर काय होईल, एफ आय येणार नाही आणि इथं स्मॉल एन येईल, इथं एफ आय येणार नाही तर स्मॉल एन येईल. आणि जर तुमच्याकडं कंटिन्युअस फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन असेल तर फॉर्म्युला सेम राहतो, फक्त एक्सआयच्या ऐवजी काय येतात, इथं मिड पॉईंट येतात. त्यामुळे हे जे आपण लिहिलेले ते फॉर्म्युले फॉर डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशनसाठी लिहिलेले आहेत. ओके, आणि मग ह्याच्यावरून हा जर स्टँडर्ड डेव्हिएशन डिफाईन केल्यानंतर व्हॉट इज द रिलेटिव्ह मेजर्स ऑफ दिस स्टँडर्ड डेव्हिएशन? कोएफिशियंट ऑफ एसडी इज इक्वल टू एसडी अपॉन मीन, ॲज सिमिलर टू मीन स्क्वेअर डेव्हिएशन. मीन स्क्वेअर डेव्हिएशन आपण काय घेतलेलं, मीन स्क्वेअर डेव्हिएशन अबाउट ए असतं म्हणून मीन स्क्वेअर डेव्हिएशन डिवाइडेड बाय ए घेतलेलं. हा मीन स्क्वेअर डेव्हिएशनच आहे, तर अबाउट मीन आहे, काय करायचं, एसडी अपॉन मीन घ्यायचा. हा रेशो घेतला, इथं मात्र दोन्हीची जी युनिट असतात ते काय होतील, एकमेकाला कॅन्सल होतील आणि आपल्याला कोएफिशियंट ऑफ एसडी हा युनिट फ्री मिळेल. इथं मात्र तुम्हाला डेटाचा युनिट आणि एसडी युनिट काय होणार आहे, सेम येणार आहे, बिकॉज ऑफ वी टेक द पॉझिटिव्ह स्क्वेअर रूट ऑफ दिस व्हेरियन्स. ओके, तर दिस इज द definition of variance and definition of standard deviation. Now we see the one another important concept is coefficient of variation. Okay, coefficient of variation is a relative measure of dispersion and it is constructed for comparison of variation between groups. Okay, it is a coefficient of standard deviation in percentage. Actually हा वेगळा डिफाईन केलेला आहे, फक्त तो काय केलेला आहे की जो स्टँडर्ड डेव्हिएशनचा रिलेटिव्ह मेजर आहे कोएफिशियंट ऑफ एसडी, तोच फक्त पर्सेंटेज मध्ये मांडलेला आहे. म्हणजे कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन, लक्षात घ्या, इट इज द कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन, नॉट कोएफिशियंट ऑफ व्हेरियन्स. सो कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन इज इक्वल टू एसडी अपॉन मीन इंटू 100. म्हणजे हा जो आहे तो काय आहे, इट इज द कोएफिशियंट ऑफ एसडी. तो कोएफिशियंट ऑफ एसडीला फक्त 100 मल्टिप्लाय केलं म्हणजे तो इन पर्सेंट मध्ये आणला तर त्याला काय म्हणायचं, कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन म्हणजे किंवा सीव्ही म्हणायचं. तर हा सगळ्यात स्टँडर्ड रिलेटिव्ह मेजर आहे की जो तुम्हाला कंपॅरिझन करता वापरता येतो. तर याचे ऍक्च्युली सो युजिंग दिस सीव्ही वी कंपेअर द व्हेरिएशन बिटवीन डिफरंट ग्रुप्स. इफ सीव्ही इज लार्ज देन व्हेरिएशन इन द डेटा इज मोर अँड हेन्स डेटा इज नॉट कन्सिस्टंट. जेवढं त्याच्यामध्ये व्हेरिएशन जास्त तेवढी त्याची कन्सिस्टन्सी कमी असते. बट इफ सीव्ही इज स्मॉल देन व्हेरिएशन इन द डेटा इज लेस अँड हेन्स डेटा इज मोर कन्सिस्टंट. म्हणजे जेवढा सीव्ही कमी तेवढा डेटा काय असतो, कन्सिस्टंट असतो. त्यामुळे कन्सिस्टन्सी चेक करायची असेल तुम्हाला तर सीव्ही फाइंड करायला पाहिजे. ज्याचा सीव्ही कमी आहे तो डेटा कन्सिस्टंट असतो कारण त्याच्यामध्ये व्हेरिएशन हे कमी असतं. तर रिलेटिव्ह मेजर्स मध्ये सगळ्यात हा स्टँडर्ड रिलेटिव्ह मेजर आहे की जो जनरली कंपॅरिझन करता वापरला जातो. ओके, जे आपण वेगवेगळे मेजर्स ऑफ डिस्पर्शन डिफाईन केलेले आहेत सगळ्यांच्या मध्ये जे ड्रॉबॅक्स आहेत तो ओव्हरकम करून कुठला डिफाईन केलेला आहे, स्टँडर्ड डेव्हिएशन. नावच आहे स्टँडर्ड डेव्हिएशन, कारण स्टँडर्ड मध्ये सगळ्यात तो चांगल्या पद्धतीने डिफाईन केलेला आहे आणि तो वापरून हा आपण रिलेटिव्ह मेजर डिफाईन केलेला आहे सीव्ही. त्यामुळे हा जो सीव्ही आहे तो आपण कंपॅरिझन करता वापरतो. ओके, तर आज आपण व्हेरियन्स, एसडी, स्टँडर्ड डेव्हिएशन आणि सीव्ही या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण यावरचे याचं जे कॉम्प्युटेशन आहे, कॉम्प्युटेशन ऑफ एसडी, सीव्ही, व्हेरियन्स वगैरे ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहे. ओके, थँक्यू.